जय शिवराय मित्रांनो, ॲडव्हेंचरस डॉक्टर अभय या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सध्या कडक उन्हाळा पडलाय. ऊन अक्षरशः अंगाची लाही लाही करते. सर्वत्रच फकास असं वातावरण आहे. पाण्याचे स्रोत आटत चाललेत. आपले मनुष्य पाण्यासाठी काहीतरी सोय करतायत, परंतु पशुपक्ष्यांचं काय? त्यांनी कुठे पाणी प्यायचं, कुठं अन्न खायचं, हा त्यांच्या पुढे खूप मोठा प्रश्न पडलाय. तर आज आपण त्यांच्यासाठी काहीतरी करणार आहोत. त्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. टाकाऊपासून टिकाऊ कसं करता येईल एखादी वस्तू, याचा आपण आज प्रात्यक्षिक पाहणार आहोत. आत्ताच्या घडीला सगळ्यांच्या घरात असे तेलाचे डबे असतात. तर आपण फक्त 10-20 रुपयांमध्ये ते भंगारावर विकून टाकतो. तर त्या डब्यांचा आपण उपयोग करून पशुपक्ष्यांसाठी खाण्याचं आणि पाण्याची व्यवस्था करणार आहोत. सर्वप्रथम तेलाचा एक मोकळा डबा स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर त्याच्या चारही बाजूने जिथे आपल्याला कट घ्यायचा आहे तिथे प्रथम मार्किंग करून घ्यावे. मग ग्राइंडरच्या सहाय्याने जिथे आपल्याला कट करायचं आहे तेवढं पोर्शन कट करून घ्यावा. जर तुमच्याकडे ग्राइंडर नसेल तर त्यासाठी कुठलीही टोकदार वस्तू वापरावी. फक्त तो आपल्याला लागणार नाही एवढी मात्र काळजी घेतली पाहिजे. चारही बाजू कट करून घेतल्यानंतर त्याचे किनारी पक्षाला लागू नयेत किंवा आपण त्यात टाकलेलं धान्य त्यातच राहावं म्हणून तिन्ही साईडनी थोडंसं उचलून घ्यायचं. आपण करतो ह्या प्रकारे, म्हणजे आत टाकलेल्या गोष्टी आतच राहतील. जे आपण कट केलंय तर त्याला सपोर्ट देण्यासाठी एक खिळ्याने बीळ मारून त्यात तार वळून घ्यायची, म्हणजे जे आपण बाहेर काढले कट करून त्याला सपोर्ट राहील आणि ते वजने खाली पडणार नाही. एक वरती पण आता चारही बाजूने अशी बिळे मारून घ्यायचे आणि त्यात इथून आणि ह्या वरच्या बिळामधून तार वळून घ्यायची. टाईट करायचं ते असं चारही बाजूनी करून घ्यायचं. चारही बाजूनी वायर फिट केल्यानंतर अशा प्रकारे आपलं जे मिश्रण होतं ते कंप्लीट झालेलं आहे. चारही बाजूने आपण खाण्याची सोय केली आहे. तर आता हे जे असणार आहे पार्ट, तर यामध्ये आपण टाकणार आहोत धान्य वेगवेगळ्या प्रकारचं, आणि आतमधला जो पोर्शन असणार आहे त्यात आपण पाणी टाकणार आहोत. आता जे वरती आहे आपण जे धरलंय ते एका ठिकाणी झाडाला अडकवायचं आहे, जेणेकरून आपलं प्रोडक्ट रेडी झालेलं असेल. चार कप्प्यात 4 प्रकारचे धान्य ठेवले आणि मधल्या पोर्शन मध्ये पाणी, अन्न आणि पाण्याची दोन्हीची सोय इथं झालेली आहे. आता हे समोरचं दृश्य नेहमी पाहायला भेटतं. ते पाहून मनाला अगदी समाधान वाटतं. इथे पक्ष्यांबरोबर खारुताईसारखे प्राणीही खायला येतात. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, असं संत तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलंय. किती मोठा अर्थ प्रतीत होतो या वाक्यातून. खरंच सध्या प्रत्येकाने या वचनाप्रमाणे कृती करण्याची वेळ आलेली आहे.
माणसाचं कसं आहे, कितीही आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तरी तो त्याच्या अन्नपाण्याची सोय करू शकतो. पण या मुक्या पशुपक्ष्यांचं काय? किंबहुना माणसांसारखा साठा करण्याची त्यांना नैसर्गिक प्रवृत्ती नाही. त्यामुळे त्याची किंमत त्यांना चुकवावी लागत असेल. मित्रांनो, काही पक्षी अन्न पाण्याशिवाय अक्षरशः तडफडतात, मरतात. त्यांना वाचवण्याची जबाबदारी आपण सर्व घेऊ शकत नाही का? अशा छोट्या छोट्या कृतीतून आपण नक्कीच त्यांना वाचवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.